मुंबईमधल्या साखी नाका या ठिकाणी एका भगिनीवरती भीषण असा अत्याचार बलात्कार करून तिला जीवे मारण्यामध्ये आलं होतं। याबद्दलचा कोर्टामधला निकाल आज लागलेला आहे आणि आरोपीला दोषी ठरवून त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यामध्ये आलेली आहे। या घटनेच्या संदर्भामध्ये फार मोठा लोकोक्षोभ झालेला होता। सभागृहात आणि इतरत्र सुद्धा याच्यावरती आवाज उठवला गेला होता। शक्ती कायदा तयार करण्याची गरज देखील सरकारला यामधून जाणवलेली होती। 8 ते 9 महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे अत्यंत रेकॉर्ड ब्रेक म्हणता येईल अशा कालावधीमध्ये चार्जशीट दाखल करून एवढा गुंतागुंतीचा खटला सरकारने न्यायालयामध्ये बाजू मांडली, आरोपीला शिक्षा झाली। माननीय न्यायाधीशांचे मनापासून मी आभार मानतो आणि त्याचसोबत महिलांच्या अत्याचाराच्या प्रश्नावरती एकतरी केस दाखवा की ज्याची शिक्षा झाली असं म्हणणारे जे टीकाकार आहेत त्यांना मला सांगावं असं वाटतं की याप्रमाणे कमीत कमी 10 घटनांच्यामध्ये आरोपींना शिक्षा झालेली आहे गेल्या वर्षाच्या कालावधीत आणि तसेच त्या शिक्षेचं प्रमाण वाढलं पाहिजे हेच आमची अपेक्षा आहे। सरकारी जे वकील आहेत त्यांचंही मी अभिनंदन करते। मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचेही मी आभार मानते आणि त्याचसोबत या घटनांच्या निमित्ताने ज्या कुटुंबावरती अत्यंत हा दुर्धर असा प्रसंग आला त्या मातेचं सांत्वन मी आजही करू शकत नाही, परंतु त्यांच्या मुलांच्या पाठीमागे बऱ्याचशा सामाजिक संस्था आणि आमचे मंत्री महोदय नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी याच्याबद्दलची भूमिका घेतलेली आहे आणि परंतु अशा घटनांमध्ये वारंवार त्या घडू नयेत म्हणून आम्ही काम करत राहणार आहोत।